चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर यावेळेला आम्ही बनवत आहोत क्रिसमससाठीचे क्यूट फिंगर पपेट्स. लेट्स स्टार्ट. चला तर मग आता पपेट बनवूया. त्यासाठी A4 साईजचा पेपर घेतला आणि तो मधोमध दुमडला आणि त्या दुमडलेल्या रेषेवर तो कागद कट केला. आता हा कागद 3 समान भाग होतील असा दुमडून घेतला. आता हा जो कागद दुमडलेला आहे, ह्या दुमडलेल्या कागदाचे मेजर साधारणपणे 10.5 बाय 10 सेंटीमीटर असे आहे. असे हे कागद कट करून घेतले. आता याचा कोन बनेल अशा पद्धतीने तो घट्ट पद्धतीने वळून घेतला आणि बोटात घालता येईल अशा पद्धतीने बोटाच्या मेजरचा साधारणपणे तो मी बनवून घेतला आणि बोटामध्ये सुद्धा घालून बघितला. आता हा कोन हा सर्व बाजूने समान होईल अशा पद्धतीने कट करून घेतला. बोटात घालता येईल अशा पद्धतीचा हा कोन बनवला आणि मग तो फेविकॉलने चिकटवून घेतला. आणि अशा पद्धतीने हे मी अजून 4 कोन बनवले आणि ते बोटात घातल्यावर असे दिसू लागले. मात्र बोटामध्ये तो कोन घातल्यावर वरच्या शंकूचं काही काम नाही, म्हणून मग ते बोटात घालूनच उरलेला जो शंकूचा भाग होता तो मी बोटाच्या साईजनुसार कट करून घेतला आणि त्याचप्रमाणे इतर 4ही शंकूंना कट केले. साधारण अंदाजे मेजर घेऊन मी हे कोणता चेहरा केवढ्या आकाराचा असावा हे ठरवलं आणि तशी मी ही चित्र काढली. क्रिसमस आला आणि क्रिसमससाठी हे बनवत आहोत, म्हणून मी हे 5 फेस निवडले. सांता क्लॉज, रेनडियर, एल्फ, स्नोमॅन आणि क्रिसमस ट्री. चला तर मग त्या आकाराची चित्र काढूया.
स्केचपेन केली आणि रंगवली आणि मग ती ह्या बेसवर चिकटवली. तर तयार झाली ही क्रिसमसची क्यूट फिंगर पपेट्स. तर मग तुम्हीही बनवून बघा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मात्र एक लक्षात ठेवा, ही फिंगर पपेट्स बनवताना बोटांच्या उंचीनुसार त्याचा जो बेस आहे त्याची उंची ठरवा. म्हणजे लहान मुलांसाठी त्याची बेसची उंची ही थोडीशी लहान असावी, एवढंच लक्षात ठेवा. आणि हो, बनवा आणि आम्हाला नक्की सांगा. आम्ही वाट बघतोय. भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, हो सबस्क्राईब करा नमोभाग्य आर्ट्सला. नवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. NamoBhagya Arts wish you all a very happy Christmas.